नमस्कार मित्रांनो, मी विक्रम स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत अंधेरी मरोळ येथे. आज आपण व्हिजिट करणार आहे ग्लोबल फ्युजनला. इकडे आपल्याला विविध प्रकारचे नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही पदार्थ बघायला मिळणार आहेत, टेस्ट करायला मिळणार आहेत. आणि जर तुम्हाला सुशी आवडत असतील तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. तर चला सुरू करूया. तर आता आपण इथून आतमध्ये जातोय. इकडे फॅमिलीसाठी बसण्यासाठी जागा आहे. आपण इथे बघूया आतमध्ये. तो मोठा टेबल लागलेला आहे.
तर आता आपण आपलं स्टार्टर घेतलेलं आहे. तर स्टार्टरमध्ये फर्स्ट आहे चिकन सलाड आणि हे आहे फिश सलाड. त्यानंतर इथे प्रॉन्स सलाड आहे. तर प्रॉन्स आणि पायनॅपल आणि मेयोनीज आहे गेस ते मिक्स करून बनवलेलं आहे. त्यानंतर आपण इथे वेगवेगळ्या प्रकारच्या सुशी टेस्ट करणार आहेत आणि या सगळ्या नॉनव्हेज सुशीज आहेत. तुम्ही बघू शकता क्लिअरली किती टेम्पटिंग आहेत त्या. प्रॉन्स आहे इथे, प्रॉन्स बॉईल केलेली आहे प्रॉपरली आणि इथे रॉ फिश आहे. कधीतरी टेस्ट करून बघावं सगळ्यांनी, चांगली टेस्ट लागते. त्यानंतर वसाबी चटणी आहे इथे ग्रीनमध्ये आणि हा थोडासा सोया सॉस घेतलेला आहे. तर आता मी हे हळूहळू टेस्ट करतो. तर आता तुम्ही बघू शकता की जर आपल्याला फूड घ्यायला जायचं असेल लाईव्ह काउंटरला किंवा सर्व केलेल्या ठिकाणी तर आपल्याला मास्क घालणं कंपल्सरी आहे. तर हे सेफ्टी हायजीन्स अँड रूल्स प्रॉपरली पाळतायत आणि ऑफकोर्स तुम्ही तुमच्या टेबलला येऊन मास्क काढून तुमचं फूड खाऊ शकता.
या सगळ्या ज्या चीट्स तुम्हाला आता दिसत आहेत या चीट्स आपण अटेंडरला देणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला फ्रेश फूड बनवून सर्व करणार आहे। तर आता आपण या हँडओव्हर करूया त्यांना आणि थोडा वेळ वाट बघूया फूड सर्व करायची। तर आपण ज्या चीट्स दिल्या होत्या त्याचं फूड आता सर्व होतं आहे हळूहळू। आणि हा अमृतने खाल्लेला चीज ब्रेड आहे, बाकी प्रॉन्स बघू शकता, चिकन आहे आपल्याकडे आणि कोल्ड्रिंक्स पण सर्व केलेले आहेत। आणि इकडे अमृत आणि वृषा तुटून पडले आहेत फूडवर। अमृत तुला काय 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 आवडतं? तुला आईस्क्रीम आवडते आणि काय आवडतं? चॉकलेट बॉल आणायला जाऊया आपण आता। केक पण खाते हो, केकसुद्धा खाते आहे, तुम्ही बघू शकता। आणि हा इकडचा ॲम्बियन्स आहे। आता आपण एक एक पदार्थ टेस्ट करूया आणि बघूया काय काय आवडतं यामधलं। तर सर्वात पहिले मी टेस्ट करणार आहे प्रॉन्स करतो मी। गरम आहेत खूप आणि टेस्टीसुद्धा आहेत। या कोणत्या स्टीम प्रॉन्स आहेत? स्टीम प्रॉन्स ओके, छान बनवले आहेत आपण। आता हळूहळू मी टेस्ट करतो सगळं। हा आपला मेन कोर्सचा सेक्शन आहे। आता आपण इथे जाऊया आणि बघूया काय काय मेन कोर्समध्ये अवेलेबल आहे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही। तर आज आम्ही ग्लोबल फ्युजनला आलो होतो आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचं फूड ट्राय केलं। आम्ही सुशी ट्राय केलं, इथे वेगवेगळे स्टार्टर्स ट्राय केले। तर तुला कुठलं काय काय आवडलं तुला आता यामधलं? मला नॉनव्हेज सुशी आवडली आणि स्टार्टर जे व्हिडिओमध्ये दाखवले ते सगळे ट्राय केले, ते आवडले सगळे। मोमोज आवडले आहेत आणि काय होतं ते डिमसम हां डिमसम। तर मलाही नॉनव्हेज सुशी जास्त प्रमाणात आवडले, कारण व्हेज सुशी खाण्यामध्ये काही मजा नाही असं मला तरी वाटतं। तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा मित्रांबरोबर आणि मी या प्लेसचं डिस्क्रिप्शन खाली देईलच, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।
आता आपण भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.